राम राम हो मंडळी. बाई आपला आहे ना तडका चॅनलला सबस्क्राईब कर जाना आणि व्हिडिओ आवडला ते लाईक बी कर देत जा. हा खाली बेल आयकॉनला बी प्रेस कर लिया म्हणजे आम्ही आता खप्पकन व्हिडिओ टाका का धडकन तुमना मोबाईल होई लागत जाई. जय खानदेश. राम राम हो दादा. राम राम. हा राम राम श्याम श्याम. काही कर नका तुम्हाला काही पाहुणा लागस मी. काय काम आहे ते पटापट बोला. टाइम नाही म्हणपा. नाही साहेब आई लाईट का बजायले हो. 1.5 घंटा होई गया ना लाईट जावाले. हा बाई पाहुणा पहिले आमनाकडे मटन मागायले. अर्धा मटन मसाला मिक्सर मा आणि अर्धा भाजी मा टाकाय घ्या ना हो. हा लवकर लाईट दाडा मिक्सर मा फिराव नाही पटापट. नाही आता लई या ना हो तुमना मसाला. अरे वाटी येस ना मी म्हणा ऑफिस मा. अरे काय बिन लाना धंदा जरात रे तुम्ही रे. अरे लाजा वाटू द्या ना जरा सारे. 1-1.5 घंटा सुद्धा तुम्ही बिगर लाईट न राहू शकतात नाही. इथला आपला तुरणा पोट नाही तुम्ही. हा इन्व्हर्टर लायले राहणार मग रे. हा बाई नाटी लक्षण ना तुम नाटी लक्षणच नाही. नाही ओ साहेब बाई मजबूत गरम बी विरा ना हो. दारा निघी राहत ना गामन्या. काहीतरी कराव साहेब लवकर. बाई तू नेमन राहिले रे दादा. मायनी शपथ बापू. तुना पत्ता बित्ता जर बेटी घ्या ना तुना घरी सन पुरा कुत्रांगत मारसू रे मी तुले रे. हा गाम ना दारा निघी राहत म्हणे म्हणा उपकार करा का तू रे हो. बाई नाटी लक्षण तू नाटी लक्षण नी. हा नेमन राहिले वो बोलता कुत्रांगत आणसू मी तुले. ओ साहेब बाई हीच राहत नाही. मी तुमले मना पत्ता वाटले देस ना हो. मात्र तथा येताना ना बर्फ ना खांडे आणि एक चुनान पुडी ले जातो. या सरबत बी करेल नाही ना या पाहुणासले. सरबत बी उई जाईबो आणि सकाळ पाहिजे तंबाखू बी खायला नाही ना हो मी. हा चुनान पुडी बी ले जात नाही हो. काकस तू आदे तुना पत्ता. ओ व्हॉट्सअपले सेंड करतो तुना पत्ता. ऊन मी तडे माता येवानंतर नाही तुला हो बाळा फोट टाका मी उभं तडे म्हण नाव बी रामबोनी मग टाक तू पत्ता साला ठेव. बोल बो काय तू ना काम आते इथं छताला इसन काय उभा राही ना. बोल पटापट. 3 समोसा 3 कचोऱ्या आणि खटाई बी टाक द्या हो. बाई मागा टाइमले मिरच्या दिनतात नाही मिरच्या बी टाक द्या ते. ओ तुका दारू पियले रे सकाळ मारे. हा बाई ना बांगट तुना बांगट नाही आहे काय हाटेले का रे. समोसा आणि कचोरी मागा ना ते. बाई उंदी खोपडी ना. आई लाईट बिल भरा ना ऑफिस आहे ना. चांगलं माहिती लाईट बिल भरा ना ऑफिसचे. मग माणूस आडे काय लिहावली. हा समोसा कचोरी लिहावले. हा लाईट बिल भराली गेले मी. काब विचारात मग काब येले म्हणे. अहो का शहाणपणा कशी काढू माले. नाही आडे ना बाळवा सकाळ मी लागतं साला का नाही. काय तुला लवकर देते बिल कितला येते. इथलं बिल व बापरे मला तर गाम चालायला लाग गया. इथलं बिल काय शे म्हणा घरमा. हा बाई ना इनमिन 4 रूम शेतस. म्हणा घरमा 4 कूलर 4 फ्रीज 4 पंखा आणि 12 लाईटी शेतस. हा हा आणि इथलं बिल बाई इथला वस्तू चालावस मी दिनभर मा इथलं बिल. काय कमी का मग. हा 4 पंखा 4 फ्रीज 4 कूलर हा 12 लाईटी. तुमने बाई ना तुम नका बडा एक गाव रास रे एकंदर रे. हा बाई तुमना घर ले तर मग जिल्हा घोषित करना पडे बो. हा ओ इथला 4 कूलर 4 फ्रीज ना काय करता तर तुम्ही रे. फॅमिली मा आम्ही एकूण 4 जण राहतस. मी मना दाखला भाऊ मन आई मन पप्पा. आम्ही 4 आमना स्पेशल खोली मा राहतस. प्रत्येक ना खोली मा एक कूलर. प्रत्येक ना खोली मा एक फ्रीज. प्रत्येक ना खोली मा 3 लाईटे. म्हणून 4 त्रिक 12 एकूण लाईटे चालतस. हा येना खोली मा तेना खोली मा जावान काम नाही. गया म्हणजे तंगड्या तुटतस डायरेक्ट. म्हणून आम्ही जातच नाही. ओ बाप रे तुम्ही लोकेशन काय हाय वांचतस रे. हा डायरेक्ट येना रूम मा तेना रूम मा घ्या तंगड्या तोड टाकत. ओ बाप रे. साहेब सोपं थोडी आहे. बाई ना न्यारा राहतो आम्ही. एकच घरमा जरी राहतो 3 पण वरीच एकमेकनं तोंड बघतात नाही आम्ही. हा गिनीज बुक मा नाव रोवून राहिले आमनी फॅमिली ना. खुंकार फॅमिली. बाई का रे मना दिमाग मा एक गोट खटकी राहीन सारी तुम्ही न्यारा खोली मा राहतस पण एकच घर मा राहतस. का रे दरवाजाचं एकच होई तुमना घरले. ये जाऊ का ताई करता तुम्ही रे कोलाटाओ. साहेब
आमना घरले दरवाजा नाहीये. जेनतेना खोलीले 4 एकरतून बितळा वाहिलेले आहेत. हा, आणि रायना प्रश्न ये जाव ना, तुमना माहितीनुसार सांगत प्रत्येकनी खोलीमा वरते साना ठोकेल छे. साना मै साठा टाका, काले वरते जावा ना. सोपं थोडी आहे. लय टाका ना, लय तू ना बिल भर देस मी लय ते तुम्ही फॅमिलीने कथा ऐकी माल मै बोला लागे रे दादाना लय लवकर. बाई काय कोलाटा आहे ते 500 रुपया बिल आहे रे. तू ते म्हणे आमना घरमा 4 कूलर नि 4 फ्रीज नि 12 लाईट आहे ओ. हा 1700 रुपया बिल सांगितलं तू. आहे ते 500 ना येणार कोलाटा रे. ओ साहेब, हवाय आमना दल्ला दल्लीनं बिल आहे हो. या हेड्यानं इनमिन एक लाईट लावतोस त्या 0. त्या दल्ला दल्लीनं बिल आहे ते, आमना बिल नाही ते. तुमनं बिल कता रे मग रे, तुम्ही बरच का. हा, बर नव्हे तर ब्या नव्हे. कोण बरच बिल. बाई त्या वायरमन लोक येतात आमने वायर कट कराले. त्यातले घरा दरवाजा सापडी तवय ते घरा दरवाजा नाही का त्यांनी सापडी. त्यातले काय माहिती आम्ही साना वाटी ये जाव करतस. बिचारा चालना पिरी. असं आहे का. वय मग तू घरात आहे, तुला सणा वाटीत डाळ टाकणी पडी बर का. वय वय तू घरात आहे. ओ साहेब, चुकीसन बी दाढ पळाल ना काही येत आमना घर. तो अभिमन्यू तरी चक्रव्यूह निघता, पण एकदा का तुम्ही आमना साना माईन घरमा उतरणार जिंदगीभर निघावते बरं. कथा गायब बुजायच्या समजाव सुद्धा नाही. तुम्हाला सारखा गणकच कान कव्वा खाय गो रे मी रे. या डोकावरला बाले काय असा उडेलच का म्हणा. हा आडे ना बाळवा येस मी काल दिन दमदर तुला लावास मी तडे कळण तुला कुल्ला असले. असं आहे का. या मग काल दिन खुंकार फॅमिली तुमनं स्वागत करायला तयार आहे. मंडळी हो, मन वीज बिल एकूण थक बाकी कितली माहिती का. 1700 रुपया. आपला व्हिडिओ बी 1700 लाईक यावर पाय 1 तास मा. लाईक करा दळादळ. जय खानदेश.